तर शुभ संध्याकाळ मंडळी, शुभ संध्याकाळ. मी स्वप्नील कात्रड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे मी मनाचा राजा. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी आता बघितलं तुम्ही आपल्या परवाडीच्या राजाची मिरवणूक, आगमन मिरवणूक, आगमन सोहळा. खूप भव्य दिव्य असा आगमन सोहळा. मी तरी उशिराच गेलो होतो. काय काय लोक तर सकाळपासूनच आणायला गेली होती. फार जिथे बनतो ना त्या कारखान्यातनं, गणेश शाळेतनं, तिथनं आणायला गेली होती. आणि आमच्या विभागातला खूप जुना आहे. यावर्षी त्याचं 60वं वर्ष आहे. आणि आम्ही लहानपणापासून बघत आलेलो, म्हणजे मी जिथपासनं पहिलीपासनं होतो ना तिथपासनं ह्या पहिली काय बालवाडीपासूनच हा गणपती बघत आलेलो आहे मी. म्हणजे आता माझ्या वयाची 41 वर्ष, म्हणजे 41 वर्ष तर मीच पाहतो आहे हा गणपती. आणि तर मंडळी खूप भव्य दिव्य मिरवणूक होती. अर्थातच मी जेव्हा बालवाडीत जेव्हा पाहिलेला गणपती होता, आता पुसटचं आठवत नाही, पण डेकोरेशन वगैरे आठवतं. पण मिरवणुकीचं स्वरूप नक्कीच बदलत गेलं आहे. भव्य दिव्य म्हणजे त्यावेळचं भव्य दिव्य हे त्यावेळचं वेगळंच होतं भव्य दिव्य. ह्यावेळचं भव्य दिव्य हे वेगळंच आहे भव्य दिव्य. तुम्ही अनुभवलंच असेल, मिरवणुकीमध्ये पाहिलंच असेल. असो, काळानुरूप बदलत जाणार, पण सण आपले राहिले पाहिजे. पारंपरिक आपला गणेशोत्सव चालू राहिला पाहिजे. आणि छान अशी मिरवणूक होती, एकदम भव्य दिव्य मी तर म्हणेन. कारण मी जास्त करून मी तर मोस्टली जवळच्याच मिरवणुकांना जातो. आपला एक दोन मिरवणुका बघायच्या, 1-2 आगमन सोहळे बघायचे बस. आणि नंतर आम्ही असतो आपल्या विसर्जनाच्या दिवशी, त्या दिवशी पाहायचे सोहळे. बरं वाटतं. आणि आता तनू तर दुपारपासूनच गेला आहे, मग मी पण जरा लक्ष ठेवायला गेलो. कारण काय होतं माहिती का, लहान समीक्षा पण आहे त्यांच्यासोबत. पण कसं आहे, मुलांवर लक्ष देणं गरजेचं आहे. कारण ना गर्दी असते, त्यामुळे म्हणजे लांबून का होईना पण त्यांच्यावर लक्ष राहिलं पाहिजे. तर आता समीक्षाला सांगून आलो, त्यांना घेऊनच आहे. आता मिरवणूक संपेल, 10 वाजता संपेल. मंडपात जेव्हा गणपती जाईल तेव्हा संपेल, पण मंडपात यायलाच अजून वेळ लागेल. तर तसे 9 वाजले. तर बघितलं तर छान असं आगमन सोहळा आहे. मग एकदम भव्य दिव्य अशी मिरवणूक आहे. आजचं आकर्षणच हे आहे. खरंच काय काय म्हणजे मंडळाची मुलं, कार्यकर्ते असू दे, काय काय बरीचशी लोकं असू दे, डोळे लावून बसलेले असतात आपल्या बाप्पांच्या आगमनासाठी. आणि त्यांची इच्छा पूर्ण होते अर्थातच. तर चला, आपणही दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी या बाप्पाच्या आगमन सोहळ्यात 5 पावलं का होईना पण पुढे चाललो. जेवढं आपल्याला रुचतं तेवढंच आपण करावं. कसं आहे, आपली मतं दुसऱ्यावर लादण्यापेक्षा आपण आपल्याप्रमाणे तो हे करावं. चला असो, आता बघूया.